चिंबलच्या चिंचेकर नाट्य समाजान ओनूई पाडवो व्हडा उमेदीन आणि विविध कार्यावळी सहित मनयलो। गावात पालखी भोवली, लोकांक 3 दर्जेदार नाटकांची मेजवानी मेळ्ळी। चिंबला श्रीकृष्ण मंदिरात थळावे भक्त दर वर्सा गुढीपाडवो विविध कार्यावळी सहित व्हडा उमेदीन मनयतात। गावात देवाची पालखी भोवता आणि घराघरात कौल दिता। पालखी देवळात पावल्या उपरांत चिंचेकर नाट्य समाज नाटका सादर करतात। ओनूई लोकांनी राजकरण गेलं चुलीत, डार्लिंग डार्लिंग आणि हँड्सअप ह्या 3 बऱ्या नाटकांचो आस्वाद घेतलो। घेऊया उत्सवाचो आस्वाद। जीवली घेतला मला एक ₹1,500 पहिली खेप, ₹2,000 पहिली खेप। हॅलो, हो मीच प्रभाकर। काय तुम्ही दिल्लीला जाताय महिन्यासाठी? आमच्या काकाचं बिलचं काय? माहित नाही काय? अशी वेळ होती होय, तरी इकडे खाटपूट झाला की हे आपल्या इथे आलं। काय जगदलराव, द्यायचं ना त्यांना हाचे, देऊन टाका। सोडून द्या ना। 4,50,30,000चा माल तोडण्याशी आला असताना माझे 10 लाख मिळतील। मला वाटलं होतं वाद फक्त बायकोच आहे म्हणून, पण आता गाडी देखील। माझी खरी बायको माझ्या खऱ्या गाडीत आहे। कारण अहो मग लावून टाका ना, नुसतं बघत काय बसलात? हे बघा प्रभूशे, मी थकलोय। खूप वळणाचं काम केलंय मी, किंवा हे करा ते करा असं बिंबा लावत असताना अजिबात काही करणार नाही मी। नुसती बनावटी नाहीस तू, चोरे आहेस तू। काय हे कसले आरोप करते माझ्यावर? चोरले नाहीस तू, ते फोटो चोरले नाहीस। गोवा 365 खातीर जवाहर बर्वे आणि शिवानी सांगेलकर।